छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी चिकन हंडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। चिकन मॅरिनेशन करण्यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ। येथे मी 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रक, 5-6 हिरव्या मिरच्या, पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर। आता हे घेतलेलं सर्व आपण मिक्सर जारमध्ये थोडं पाणी घालून बारीक वाटून घेऊया। हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिन्याची पानं हे सर्व मी थोडं पाणी घालून फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। आता चिकन मॅरिनेशन करून घेऊ। येथे मी अर्धा किलो गावरान चिकन घेतलेलं आहे। चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे। आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊ आणि तयार करून घेतलेले वाटण घालून घेऊया। एक चमचा मीठ घालून घेऊ आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊ। हळद, अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना याची तयार केलेली पेस्ट, एक चमचा मीठ हे सर्व चिकनला छान लावून घेतलं आहे। आता याला मी 15 मिनिटं मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देणार आहे। तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर इथं 1 तास किंवा 2 तासही मॅरिनेशन करून घेऊ शकता। चिकन मॅरिनेशन होते तोपर्यंत आपण करीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ। येथे मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे। 2 मीडियम साईजचे कांदे स्लाइस करून घेतले आहेत, कोथिंबीर, 1 चमचा धने, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि आलं हे घेतलेला सर्व मसाला आता आपण तेलामध्ये परतून घेऊ। तवा गरम झाला आहे। आता त्यामध्ये मी 1 पळी तेल घालून घेतलं आहे। आता स्लाइस करून घेतलेला कांदा घालून घेऊ। कांदा छान आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे। मीडियम गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट कांदा छान परतून घेतला आहे। कांदा छान ब्राऊन झाला आहे। आता याला काढून घेऊया। आता खोबरं घालून घेऊ। खोबरं पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे। 2-3 मिनिट खोबरं पण छान भाजून घेतलं आहे। आता काढून घेऊया आणि धने भाजून घेऊ। धने पण आपल्याला मिनिटभर छान भाजून घ्यायचे आहेत। धने छान भाजून झाले आहेत। आता काढून घेऊया। बघू शकता येथे मी तेलामध्ये कांदा, खोबरं आणि धने हे छान भाजून घेतला आहे। आता हा मसाला आपण मिक्सर जारमध्ये याची पाणी घालून फाईन पेस्ट तयार करून घेऊ। भाजून घेतलेला मसाला हा थंड झाला आहे। आता याला मिक्सर जारमध्ये घालून घेऊ। मिक्सर जारमध्ये भाजून घेतलेले सर्व मसाले घालून घेतले आहे। आता पावडर मसाले घालून घेऊया। यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेत आहे, थोडी हळद, 1 चमचा गरम मसाला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कमी जास्त मसाले घालू शकता। आता कोथिंबीर घालून घेऊ आणि थोडं मीठ। आता घेतलेल्या सर्व मसाल्याची याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया। येथे मी थोडं पाणी घालून मसाल्याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। हंडीमध्ये 2 पळी तेल घालून घेत आहे। तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण कांदा घालून घेऊया। येथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले आहे। आता तेल गरम झालं आहे। आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घेऊ। कांदा छान आपल्याला 2-3 मिनिट परतून घ्यायचा आहे। 3-4 मिनिट कांदा छान परतून घेतला आहे। आता यामध्ये मी 2 मीडियम साईजचे बारीक टोमॅटो कट करून घेतले आहेत, ते घालून घेत आहे। हे पण छान आपल्याला 2-3 मिनिट परतून घ्यायचं आहे। 3-4 मिनिट टोमॅटो पण छान परतून घेतला आहे। बघू शकता छान सॉफ्ट झाला आहे टोमॅटो। आता यामध्ये मी 20 मिनिट मॅरिनेशन करून घेतलेले चिकन घालून घेत आहे। हे छान परतून घेऊया। चिकन छान परतून घेतलं आहे।
आता यावर आपण झाकण ठेवून देऊ। 7-8 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण काढून चेक करूया। बघू शकता चिकनला पाणी सुटलेलं आहे। आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊ। येथे मी गॅसवर 2 ग्लास गरम पाणी करून घेतलं आहे, ते घालून घेऊया। आता हे छान हलवून घेऊया आणि यावर झाकण ठेवून कमी गॅस फ्लेमवर चिकन शिजवून घेऊ। तीस 35 मिनिट झालेले आहेत। आता आपण चिकन शिजलं का चेक करूया। बघू शकता चिकन हे छान शिजलं आहे। आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ। तवा गरम झाला आहे। आता यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे। तेल पण छान गरम झालं आहे। आता यामध्ये थोडी हळद घालून घेऊया आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ। आता यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या मसाल्याची फाईन पेस्ट घालून घेऊ। हे पण तेलामध्ये छान आपल्याला 3-4 मिनिट कमी गॅस फ्लेमवर परतून घ्यायचं आहे। कमी गॅस फ्लेमवर 3-4 मिनिट मसाला छान इथे मी परतून घेतला आहे। मसाला जळू नये म्हणून यामध्ये मी थोडा चिकन स्टॉक घालून घेत आहे। मसाला छान परतून झाला आहे। आता हा परतून घेतलेला मसाला चिकनमध्ये घालून घेऊया। चिकनमध्ये मसाला सर्व मी इथे घालून घेतला आहे। आता हे छान मिक्स करून घेऊ। मिक्सर जारमध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे। आता हे मसाल्याचं पाणी आपण भाजीमध्ये घालून घेऊया। येथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेत आहे। आता हे छान मिक्स करून घेऊया। यामध्ये थोडं मीठ घालून घेऊ। चिकन मॅरिनेशन करताना आणि मसाल्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे, त्यामुळे आता थोडंच मीठ घालून घेतलं आहे। आता हे मीडियम गॅस फ्लेमवर 5-6 मिनिटं भाजी उकळून घेऊया। बघू शकता येथे मी 5-6 मिनिटं भाजी छान उकळून घेतली आहे। मस्त झाली आहे। आता गॅस बंद करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून देऊ। बघू शकता 7-8 मिनिटानंतर भाजीला छान तरी आली आहे। चिकन हंडी आपली तयार आहे। खूप छान झाली आहे। चिकन हंडी तयार आहे। चवीला अप्रतिम झाली आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत।